नमस्कार शेतकरी मित्रांनो, माझं नाव गणेश दिलीप भोसले, राहणार नान्नज, तालुका सोलापूर, तालुका उत्तर सोलापूर, जिल्हा सोलापूर. गेले 4-5 महिने मी मित्राचा रोटर वापरतोय. याच्या आधी माझ्याकडे भाड्याने रोटर येत होते. त्या रोटर आणि ह्या रोटरमध्ये खूप फरक आहे. त्या रोटरमधून जर मशागत केली तर ढेकळं पाठीमागं पडत होते. ह्या रोटरने पूर्ण माती मऊ होते. तुम्हाला आपल्या मित्रा कंपनीचा रोटरचा परफॉर्मन्स कसा वाटला? खूप चांगला आहे. आपल्या मित्रा कंपनीच्या रोटरमुळे तुमची डिझेलची वगैरे किती प्रमाणे बचत झाली? अदर रोटरच्या मानाने ह्याच्यात चांगली बचत होते. ओके. मित्रा कंपनीची सर्व्हिस कशी वाटली? सर्व्हिस एक नंबर आहे. फोन केला की जागेवर येऊन काय असेल तो प्रॉब्लेम सॉल्व्ह करून जाते. त्यानंतर इतर जे शेतकरी आहेत जे आता मार्केटला रोटर बाकी अदर रोटर घेतात, त्यांना जर संधी द्यायची असेल तर तुम्ही काय संधी देऊ इच्छिता? ह्याचं जे परफॉर्मन्स आहे त्या रोटरपेक्षा ह्याचा परफॉर्मन्स जास्त आहे. 4 पैसे गेले तरी हरकत नाही, पण रोटर घ्यायचा तर मित्राचाच. मित्रा कंपनीचं रोटर आणि अदर रोटरची जे मशागतीची डेप्थ आहे ती मित्रा कंपनी जास्त आहे का अदर रोटरची जास्त आहे? मित्रा कंपनीची जास्त आहे. ओके, थँक्यू.